कुरगांव पेडणेचो शिक्षक भावार्थ मांद्रेकारान बरयल्ल्या अद्वितीय रणसंग्राम ग्रंथाचें मंगळारा विजयादशमीच्या निमतान लोकार्पण केला. पेडणे जाल्ल्या ह्या लोकार्पण सुवाळ्याक मुखेल सोयरे सुभाष वेलिंगकार, खासा अतिथी प्रभाकर ढगे, उत्तम कोटकार, भगवती कोऑपरेटिव्ह सोसायटीचो अध्यक्ष परब, लेखक भावार्थ मांद्रेकार आनी हेर वक्ते माचयेर आसले. माचयेर हजर आशिल्ल्या मानेस्तांच्या हस्तुकीं भावार्थ मांद्रेकारान बरयल्ल्या ग्रंथाचें लोकार्पण केलां. लेखक मांद्रेकारान ग्रंथ बरोवन साहित्य मळार केल्ल्या योगदाना बद्दल तशेंच तांणी बरयल्ल्या ग्रंथा बद्दल माचयेर हजर आशिल्ल्या मानेस्तांनी ताका परबीं दिल्या. इतिहासावर आपण बोलायचा प्रयत्न करतो ना, अनेकांची मनं दुखतात. एक घटना प्रसंग घडला, पण तो घटना प्रसंग पाहत असताना अनेक जण वेगवेगळ्या दृष्टिकोनातून त्या घटना प्रसंगाकडे पाहतात. अपघात झाल्यानंतर एका माणसाने दुसऱ्या माणसाच्या बाईकवर बाईक मारली, पडले. फॅक्ट काय? पडले, दोघे अपघात झाला. पण दोष हा दुसऱ्याचा दोष करतो की याचा दोष करतो? इतिहासामध्ये सत्य असंच असतं. पण वास्तव काय, त्याचा शोध भावार्थ मांद्रेकर घेतात. टिपू सुलतान असेल, त्याचबरोबर भीमा कोरेगावची लढाई असेल किंवा इतर अनेक रणसंग्राम असेल, तटस्थपणे बोलतात. वेगवेगळ्या दृष्टिकोनांचा, वेगवेगळ्या आयामांचा विचार करतात आणि त्यावर आपलं भाष्य करतात. आणि तटस्थपणाची भूमिका ही भावार्थ मांद्रेकरांनी योग्य पद्धतीने पाळली आहे. त्याबद्दल भावार्थ मांद्रेकर सरांचं पुनश्च अभिनंदन. आपणेन बरयल्लो अद्वितीय रणसंग्राम हो ग्रंथ वाचतले तेन्नाच ग्रंथांतले गुपीत कळटले अशें लेखक मांद्रेकारान सांगलें. तशेंच ग्रंथांत आशिल्ल्या मजकुरा बद्दल कांय शब्दांनी लेखकान म्हायती दिल्या. तिचे पती होते, ते वारले. तिच्या पतीनंतर जनरली कसं असतं की नारी शक्ती ढासळते. आता काय होईल? पण ही नारी शक्ती ढासळणारी होती, ही बलस्थान होती. आणि ती आपण जे आता नवरात्री कालच संपवली, नवरात्री जो दुर्गेचा जो उत्सव आहे, शक्तीचा उत्सव आहे, ती शक्तिरूपिणी जी होती, त्या शक्तिरूपीने आपल्या शक्तीने अगोदर म्हणजे युक्तीने काम घेतलं आणि आपल्या शेजारील राजा मैसूर मध्ये हैदर अली जो राज्य करत होता, त्या हैदर अलीकडे आश्रय घेतला आणि तब्बल 8 वर्षे शांत चित्ताने आपली मुलगी आणि बाकीचे सगळे मंत्रीगण होते, ह्या सगळ्या मंत्रीगणांना प्रेरणा देत राहिली आणि त्या प्रेरणेतनं तिने 2 सैन्य तयार केली. एक सैन्य जो होतं ते पुरुषांचं आणि दुसरं सैन्य जे होतं ते स्त्रियांचं सैन्य तयार करत असताना जी कुयेली नावाची एका सामान्य दलित वर्गातील एक महिला होती, तर त्या महिलेला तिने सरसेनापती केली आणि तिचे उदय आल. मग तिची मुलगी वारली आणि त्या मुलीचं रूपांतर ती त्या सेनेत पाहत होती आणि त्या सेनेतनं जी जिद्द आणि ज्या चिकाटीतनं ज्या प्रयत्नानं तिनं जे शिवगंगाई परत हासिल केलं, परत मिळवलं, तो खरोखरच एक वेगळ्या प्रकारचे पहिला मानवी बॉम्ब काय कुठं आमच्या राजीव गांधींना मारला गेला मानवी बॉम्ब पद्धतीने, पुलवामा अटॅक जो झाला मानवी बॉम्ब पद्धतीने, पण पहिला मानवी बॉम्ब जो वापरला तो कुईलीनं वापरला. राणी वेलुनाचियारच्या सांगण्यावरून तो वापरला गेला आणि तो सुद्धा सकारात्मक कार्यासाठी वापरला गेला. ही गोष्ट आपल्याला इथं घोषित करत आहे.